तर मित्रांनो आता आम्ही इलो घरी. विनोद दुसरा टप आणू गेलो. निखिल आता हे बाजू करू गो ना रे वत टप भर मासे पकड गेले ना आपले. विनोदने दुसरे टप घेऊन येतो. एवढे मासे भेटले ते बघा. पाणी भरलं नाही, पाणी सुकलं नाही. मस्त खतरनाक मासे भेटले हे बघा. अजून पाणी सुकता काळोख पडलं आता हे बघ. निखिल पकडता तरी कसं उडतं. हा बघा वागतालय काळा काळा आता ना. एवढं कटर गावलं मस्त खतरनाक. उडवतो रे सगळा अंगार नाही भारी जा रे. थांब गावतो पुढे जा. मस्त अरे पालू आहे ना तो. हा हा टाकला सगळा कसलो भारी भारी मस्त पालू गावलो बरोबर. नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉग मध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो बरेच दिवस काही व्हिडिओ बनवून भेटलो नाही आणि आज आम्ही चाललो आमच्या बाजूच्याच रेवंडी गावात म्हणजे लकी दादांच्या गावी. आणि तिथे माझ्या मित्राने एका वाहन लावलं ना आणि त्या वाहन रापाक जातो आम्ही. तर आज बघूयात एका किती मासे भेटतात वाहनात. वाहन रापासाठी त्यांनी बोलावलं ना मदत करू म्हणून विनोदने. तर चला आता जाऊया आधी आणि बघूया, कारण आता थोड्या वेळानं वाहन रापाक होईल आणि माका पण आता उशीर होता. तर बघूया चला. नक्की वाहनात भरपूर मासे असतील अशी आशा बाळगूया आणि आपलं व्हिडिओ पण चांगलं होईल. चला बघूया, जाऊया आता वाहन रापाक रेवंडीत. मित्रांनो आम्ही आता चाललो खाली वाहन रापाक. विनोदचा वाहन हा हे बघ एक मी घेतलंय. ओके विनोद आखे आणूक जाता. विनोदाक भरपूर मासे गावात आहेत वाहनात. अजून एक आपलं मित्र पुढे गेलो. आम्ही आता नदीजवळ चाललो. चला जाऊया. अजून भरपूर पाणी आहे बघा. तर निखिल पण हा आपल्या सोबत वाहन रापाक. अजून पाणी वेळ आहे ना चुकाक बरच वेळा. बसाय आपण थांबूया ना. आम्ही आता चाललो आहे बघा. सगळे धोंडे आहेत त्यामुळे सांभाळून चालायचा. निखिलला ह्याची सवय आहे. पटापट चालून गेलो पुढे. आता इथे आपला वाहनात काय हा जाऊन बघूया. अजून पाणी बराच सुकाचा त्यामुळे थोडासा थांबाचा लागत. चला तर आता गणपतीची मिरवणूक पण येता. आगमन उद्या गणेश जयंती आहे. बँजो वाजता जोरदार. हे बघा एवढा वाहन लावलेला. त्याच टोकातून ती जेटी आहे आणि तिथून तिकडे पर्यंत पाणी अजून सुकाचा. वाहन म्हणजे रात्री वाहन उचलल्याने त्याच्यात जे मासे असतील म्हणजे आतमध्ये जे मासे असतील ते नंतर हे अडकान राहतात. एवढंच. तर बघूया काय असं काय दिसता. पाणी भरपूर आहे ना. अजून तासभर जायत ना. निखिल ट्राय करता बघता हे करून. परत ह्या एवढा परत सगळा पुरून ठेवायचा ना. एखादा तरी मासो गावता काय. हुदा फिरवते बघा. मासे पण खाल्यानी आहेत. मोठे मोठे बोयटा बिटा खाऊन टाकल्यानी. मोठो अरे बघा कटर भेटलो कसलो. हा बघा वागतालय काळा काळा आता ना.
पुढं कटर गावलं मस्त खतरनाक उडवतो रे सगळा अंगार नाही भारी जा रे धरता एक कटर भेटलो आमका मस्त एक काळुंदराचा पोर आता असेच गावात येत ना आता शोध्या पाणी सुकल्यावर कळत नक्की काय तर तिने बैठाच सगळी पालू काही दिसलच नाही माका ही सगळी बैठाच दिसली येणार बॉयटा ती बुराटे येतात बॉयट येणार ना माहिती कोकरी कोकरीली एक केवढी आहे कोकर बघूया एक कोकर इली मस्त करता खुश झालो बॉईट धरल्यावर कारण बॉईट गावाचा म्हणजे जरा कसरत जाणार रे पालू कसला थांब गावतो पुढे जा मस्त अरे पालू आहे ना तो मोठो अरे हे हलवत रे त्या का फरफरावत ते पुढे गेलो वाटतं थांबू होतो बघ हा टाकला सगळा कसलो आव भारी मस्त पालू गावलो बरोबर मस्त सो बाहेर दाखव मका बाहेर दाखव मासो खाय रे तुझो तो नाया टाकून येलो मस्त पालू गावलो मोठसो 1-1.5 किलो होत ना निखिल 1.5 किलो आरामात होत ना कसलं चावलो बो मस्त असं दाखव पडियारो हा तो पण मस्त गावलो मला पालू असे 10-12 गाव होय रे 10-12 तरी नाही टप भर तरी ना मस्त आमका एक पालू गावलो मोठसो आणि बोईट भरपूरच बोईटा भरपूरच ते काय टपाट टाक निखिल आधी मासो हा विषारी आहे हो बेकार ना निखिल हय आण बघूया काठी परतून बघूया तुमच्याकडे काय म्हणतात ह्या माशाक नक्की सांगा अरे सापासारखं चिकाटता रे एका हो धरता ना रे गेला खो पाठी नाही गेला रे होय जावं खायचं काळुंदर होता ना मोठा एक ताब मागे गेला ताब कसलो गेला पळायला जाळ्या ना आता हळू ये हळू इथं येईल नाही होय होता होय याबो होय वाटतं याबो ऐता तोंड पुढे आता गेला पुढे गेला ऐता
काळुंदर नाही पुढे गेला तोंडाकडसूनच गेला तर गावताला नाही तर गावाचा ना बघ गेला पुढे काळुंदर काळुंदर पुढे पुढे निखिल पुढे हे बघ तसंच आहे पुढे ये पुढे हे एक पाडी यार आहे बघ बुराट होईल ता बघ मस्त मोठा काळुंदर आहे बघ चांगले ना पुढे पुढे येतात ना एक पाडियारो पण होतो तो पण येणार असतो तो आता पुढे गेलो ऐकलं ह्या भाई काहीतरी मोठा आहे बघ ऐकलं गावतात मासे आता जसं जसं पाणी जाता खाली तसे मासे आपल्याक भेटतात मित्रांनो एवढे मासे पकडले मी हे बघा कोकरी आहेत बोईट आहेत म्हणजे कोकरी माझ्याकडे भरपूर गावली याच्यात घेऊया तर वत वत या बाजून थांबा वती बघा एवढे गावले परत वाईट धरतोय नाही तर टाइमपास करीत राहिलो तर भरती फिरती यायची ना हे बघा असं ते वतून ठेव माझ्या होते नाही तर परत बाहेर जातात ऐकलं आधी वतून ठेवूया ते टपात चल क्या है आपका दिनेश सिंह कहाँ से हो गांव कौन सा है झारखंड हे भैया झारखंड मधून आलेत वाळू काढतात ना इथे वाळू काढतात आता आमचं वाहन रापा गेल्यात बघूया आपण ते आता त्यांच्याजवळ देते जरा कॅमेरा आणि मी मासे पकडतोय कॅमेरा पकडेंगे ना आता मी मासे पकडून जात आहे मित्रांनो या दादानी कॅमेरा पकडलेला आणि मी मासे पकडतोय निखिल पकडतोय तर परत त्यांच्याजवळच कॅमेरा देऊया आणि आपण मासे पकडूया कारण नाहीतर नंतर काळोख पडेल चला आता बघूया
मित्रांनो आपल्या बोईट मासे भेटले, कोकरी असत बरोबर ना विनोद? पाणी म्हणता अजून जाताला तोपर्यंत काय भेटतात ते धरायचे. निखिल पण तिकडे पुढे गेलो होतो बघा आता धरू. तर आता मी पण बघतोय थोडा वेळ काय गावतात आता. चला मस्त फटफटीत ताजे ताजे मासे. हो. हो. मस्त खतरनाक मासे भेटले हे बघा. अजून पाणी सुकताला अजून आपल्या घेवतील होय ना. चला आधी हो. काकी पण येली मासे धरू. हे बघ असं काय गावतील ते आपले. हो होय होय. कर बघ. निखिल पुढे आहेत बघ. कोकरी आहेत रे मगाशी दिसत नाही ना. हो एक मासो नाही दिसावा तो. हे बघ नाही मासे दिसत नाही पाणी कमी झाल्याशिवाय. थोडी मासे भेट आपण. नाही गावतली तो बघ बॉट जमनीर पडला दाखव माझा फाटलं रे आखे. कया खाली पडतो. ओके ओके. कमी कसं होतो. त्या गाठ मारून ठेव काहीतरी. जाऊ काय ना तिकडे. आता हातान धरू नको सचिन. फेकून देते का शेपटेक धरून टाक त्याच्या. लागा डोक्यावर त्याच्या काठी असतात. थांब लाकूड देव सचिन. एक मिनिट सचिन एक मिनिट थांबा. कसला आहे मासो तो काहीतरी म्हणतात रे त्या माका ना माहिती लांब उडवला तर निखिल. होय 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 होय. घो घो काहीतरी म्हणते का घो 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 मासो. आणि असतात विषारी असतात. विषारी असतात लोकांना कोणा पाया बिया लागलो तर म्हणजे सांभाळ खाया. हो ठणकत राहता. त्याच्यात वतून येत या. उडान बाहेर पडून अजून असं हो पण ती पाणी नाही ना जाणार. बारीक कटर माकुल तो मोठं गावलं तर होय रे. काळा काळा आता कंटाळा आता. चल आपण हे आता त्या साईडला जाऊन राहूया ना आधी जेटीकडे. खूप पाणी. चल बघूया एकदा ट्राय करून. मित्रांनो आम्ही आता पुढे जाऊन रापान बघतो. मध्ये ते दगड त्याच्या त्या साईडला फुकलो ना. शी काळा काळा या करतात. आपण सफेद झालो. चल आता या साईडला बघूया. आता काळोख पडत इलो. या साईडला काय गावता बघूया. त्या साईडला अजून मासे असत ते बघूया काय गावता का. मासे तर दिसतात. काय सांगू शकत नाही कारण पाणी अजून बराच आहे ते. एक तांबूशी गावली पहिलीच. अरे गेली बाहेर.
जायता परत पाणी एक दमन दमन धरलं होती का येऊ टाक आतमध्ये आंबोशी रे. इथले मासे पकडून बरंच दमलंय आणि चिंगळा गावली बघा बारकी. निखिल निवडता बरीच चिंगळा होती बोयटा पण गावत चिंगळा बरीच होती बघा बारीक कोलमी सगळे निवडा. रात्र झाली तरी काय नाही. हे बघ विनोद तिकडे पुढे गेलो एंड आणू तो पण त्याले पुढच्या जाणू आहे धर्या काय रे पहिले पहिले पाणी सुकला येते दाखवून येते मी. आमका हय एवढे भेटले आणि अजून इथला पाणी सुकला नाही. मी इथे पण रापाचा तिकडून गणपतीचे आगमन होता 52 वाजता. भद्रकाली मंदिरात माझी गणेश जयंती असता. आता आम्ही पुढे जाऊन बघूया चला. हे बघा शेतूक वगैरे असत. अजून मासे असत बघ. एखादी धरूक शक्य नाही होणार व्हिडिओ करून आधी पकडतलंय बैठत गावत नाही तशी. आता आधी पकडूया नाहीतर काळोख पडतलो. इथे पण भरपूर आहेत अजून. काढून द्या आईला. मी पहिली पकडते ग मासे असत. विनोद हिंड घेऊन येलो आणि तिकडच्या कोंडातले आपल्या हिंडीनच पकडू येणार आहे नाही तर गावाचे नाही ना. ओके अजून पाणी खूपच वेळ लागलो ना. हा हे जरा वतूक हो याच्यात. हय जरा वतशील. विनोद म्हणता परत धुवून घेऊया. जमा होता रे जाम. असं नाही त्या बाजू काढ टोपी ते करा हे कर करपा काढून टाक ना. ते धोंडे काढ ठेवू नको. चल आता पुढे बघूया ना. आता हे पकडूया आधी. निखिल हे धरूया आधी. काळोख पडलं आता हे बघ. निखिल पकडता तरी कसं उडतं. आख्यातले परत रिटर्न येतात ना. हे पकडायचे धोंड्याची भीती वाटत रे. ते उडान परत येते पुढे पुढे येते. कोकरी आहेत रे निघेल. मगाशी दिसत नाही कोकरी विनोद. कोकरी मगाशी दिसा काय होते हो. वाईट उडान वर इलाय बघ. अरे माझा मगाशी तास झाला नाही तर भरण येणार असता आख्या पूर्ण. बॉयटा टाकला हे घे एका घे. हे बघ विनोद हाय हैसून ये हैसून. पुढे विनोद पण पकडता होय तर हे का. हा हा येण लाव बरोबर येंडीन वाढूया चल. आता बघ म्हणतास ना तर इथे उडतोय बघ मेला. अरे पाणी तर मित्रांनो भरती इली आणि आमका मासे पूर्ण धरूक नाही गावले होय ना रे.
अजून मासे भरपूर होत मेले. मासे खूप तकडे बोयटा खूप बोयटा बिटा होती, काळुंद्रा वगैरे पण भरपूर रवली. पण भरती इल्यामुळे आता आमका काय धरूक गावली नाही. त्यामुळे आम्ही पण आता निघतो. हे बघा तांबशीची पोरा खूप होती रे ना. लागात बघ काटो मला लागलो ना एकदा धुवू होतो. मग धुऊया चल. काटो असतो हा तो लागता ते एकदा लागलो मग धुऊया एकदम ना रे निखिल. हे पण होत त्याच्यात. आखी ती सगळी माझ्याकडे. आपण खरा नाही आणलं ना. नाही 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 परत साईड ठेवलेलं. हे मला होते रे बघ काळुंद्रा बिंद्रा. या बाई एक मोठा आहे विनय. हई हई लवकर ये. काळुंदार आहे बघ मोठा. हे बघ हे बघ इथं बोयटा ह्या आधी काढून राख रे. हे बघ आई झळ गेला. हे बघ हात घाल हात घाल. तांबूशी आहे रे ती. तांबूशी ती गेली वाटतं. गेली तांबूशी गेली मग. हो तांबूशी होती रे बरी होती मेले. बरेच मासे रवले आमचे. गेला गेला गेला. पाणी चढला रे ह्या बरोबर ऐकलं. चला हिशोबात होते तेवढे गावले ना मित्रांनो. हे बघा मासे इतके गावले आणि होते. आता इनोचा जीव चुरचुराक लागलो आता. एक टब्बर मासे आणि टब्बर तरी मासे गेले ना रे. माशांका मी रात्री बिचाऱ्याने रात्रभर राखलेल्या उदांपासून. घुसलेली ह्या जेटीया जवळ बसा नाही बघा ह्या लाईटी खाली. असून देत देवाक काळजी. चल चला जाऊया. बघलं बरा होता मला. मित्रांनो आता भरती येली आणि आमचे मासे धरूचे रवले. आता संपलं ना विषय विनोद. हा भरती येली ना ती एंड काढून टाकायचं. तर मित्रांनो आता आम्ही येलो घरी. विनोद दुसरं टप आणू गेलो. निखिल आता हे बाजू करू गय ना रे. वत बघा हे सगळे मासे आम्ही बाजूक करून घेतलो. वेगवेगळे शॉर्टिंग करतो. विनोद दुसरं टप आणू गेलो. दोन अजून एक टप तरी आपले रवले ना मासे वाहनातले. पण भरती इल्यामुळे काढूक गावले नाही धरूक गावले नाही मासे. हे चल माजूर बघ आता टपभर मासे पकड गेले ना आपले. विनोदने दुसरे टप घेऊन येते.
बघा. एवढे मासे भेटले ते बघा. पाणी भरलं नाही, पाणी सुकला ना. घातलं ना. अरे तरी पण चिखल बघ किती होतं ना रे विनोद. आता चल सॉर्टिंग करून घेऊया ना सगळे. एक काम कर ना, टपातच काढ ना डायरेक्ट एकदम. लाईट पण गेली नेमकी, आम्ही घराकडे येऊ बघा. तर मित्रांनो आता आम्ही शॉर्टिंग करून घेतो, आधी काढतो. चला बघा आपले एवढे मासे मिळाले, तरी पण आमचे एक टप भर मासे फुकट गेले भरती इल्यामुळे. होय ना विनोद? बिचारा विनोदचं नुकसान झाला, तरी पण ती का देवा काळजी, पुढच्या वेळात देत आपल्याला देव. बरोबर ना, समाधानी या. आणि मी पण एवढ्या लांब इलय, त्याचा काहीतरी चीज झाला. बरोबर ना? बरोबर. आणि व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. हा आपल्या मासे भरपूर भेटले, 2 टप भेटले ना. 2 टप भेटले आणि 1 टप तरी मासे आपले गेले. पाणी नाही सुकला ना, त्यामुळे थोडासा नाराज असो, तरी पण भरपूर भेटले. आणि थँक्यू विनोद, ज्यांनी माका वाहनात बोलावले आणि बोललो ये व्हिडिओ कर. आणि थँक्यू निखिल आपल्या बरोबर होतो. चला मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट मध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा विनोद थँक्यू आणि निखिल थँक्यू.